यामध्ये आणखी जोडू शकता IVE, त्याच्यानंतर ATE, IC, ICAL यांचा तुम्ही वापर करू शकता. ESQUE मेंबर आणखी वाढता येईल. आणि जे दोन आपण काल घेतले होते त्यांना मी तर बाजूलाच ठेवलेले आहे. ते कोण होते सर? याच्यामध्ये एक Y होते, आणखी AL होते, यांचा तुम्ही उल्लेखच नाही केला. आता करेन ना, बघ ना, Y आणि AL यांना आपण स्वतंत्र पाहू शकतो. त्यातला IVE समजा मी इथं म्हटलं अट्रॅक्ट. अट्रॅक्ट हे मूळचं काय वर्ब आहे. तुम्ही अट्रॅक्टचं काय काय करू शकता? अट्रॅक्टिव्ह. IVE अट्रॅक्ट. क्रिएट असतं तर क्रिएटिव्ह झालं. त्याच्यानंतर पॅशन हे तर नाऊन आहे, मग तुम्ही पॅशनचं केलंय बघा, पॅशनेट. ICAL बघा बरं, मी हा इकॉनॉमी शब्द घेतला. इकॉनॉमी हा मूळचा नाऊन आहे, त्याचे दोन तुम्ही करायला लागलेत. इकॉनॉमिक आणि दुसरा घेतलाय इकॉनॉमिकल. चला मी पुढे घेतलंय बघा आता पिक्चर. हे मूळचं नाऊन, पिक्चरचं झालं बघा पिक्चरेस्क. वापर फार कमी आहे ते. पिक्चरेस्क याचा अर्थ ब्युटिफुल. मग आता राहिला प्रश्न, सर Y आणि AL सर आम्ही कसं ओळखायचं? इकडेही सफिक्स तेच आहे, तिकडेही सफिक्स तेच आहे. पाहू ना आपण ते पण. बघा यामध्ये Y जर घेतले, मी इथं शब्द घेतला बघा विंड. वाइंड नाही आहे हे, विंड हे नाऊन म्हणून घेतोय आपण. विंड म्हणजे वारा. विंड, विंडला तुम्ही जर Y लावलं तर काय झालं? विंडी. सरनी काय केलं माहितीये का? नाऊनला Y जोडलं तर काय तयार झालं? ऍडजेक्टिव्ह तयार झालं. आणि आपण काल पाहिलं होतं की ऑनेस्ट हे मूळचं ऍडजेक्टिव्ह होतं, त्याला सरनं Y जोडलं तर नाऊन केलंय ऑनेस्टी. बरोबर. चुकलं कुठं तुमचं? लक्षात व्यवस्थित आलेलं आहे. लक्षात ठेवायचं की एखादं मूळचं ऍडजेक्टिव्ह असेल आणि त्याला तुम्ही सफिक्स जर Y जोडता तर ह्या दोघांपासून जो तयार होईल तो नाऊन तयार होईल. मग यामध्ये आपण शब्द पाहिले होते, आठवा कालचे बघा. ऑनेस्टला Y लावलं ऑनेस्टी, जेलसला Y लावलं काय झालं? जेलसी. डिफिकल्टला तुम्ही Y लावलं तर काय झालं? डिफिकल्टी. आणि आता काय पाहिलंय सर? नाऊनला Y जोडले तर यांच्यापासून जो सेट तयार झाला तो कोण तयार झाला? ऍडजेक्टिव्ह. बघायला विंड, विंडी घेतलंय. आता मी इथं एअर घेतलं तर काय होईल? एअरी. एखादा हेअर म्हणजे फेअर असन, फेअर, फेअरी. फेअरी टेल्स शब्द ऐकला असं ना तुम्ही? परिकथा. फेअरी टेल्स, FAIR. FARE नाही. एव्हरीथिंग इज फेअर इन लव्ह अँड वॉर. हे फेअर आहे का? ते नाही. FAIR. हे फेअर म्हणजे ठीक आहे. किती फेअर झाले ते आम्हाला सांग. याला एअर, एअरी. फेअर असतं तर काय झालं असतं? फेअरी. फ्रॉस्ट असतं. फ्रॉस्ट मुद्दाम करून तुम्हाला ओळखीचे नसणारे शब्द येतील. फ्रॉस्टी. टेस्ट असेल तर टेस्टी. हेस्ट असेल तर हेस्टी. त्यामुळे तुम्ही Y लावत चला. पण चला एक कॉन्सेप्ट क्लिअर. ऍडजेक्टिव्हला Y लागलं तर नाऊन, नाऊनलाच Y लागलं तर ऍडजेक्टिव्ह. बरं, एकमेकाच्या घरात चालले. आता आपण जरा AL कडे सुद्धा लक्ष देऊया. काय म्हणते AL? चल यावे एक मिनिट. काय आमच्या इथं थोडासा लाईनचा प्रॉब्लेम आहे आणि फॅन इन्व्हर्टर आला की गुर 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 करणं चालू राहतं. त्याचाच आवाज माझ्यापेक्षा जास्त होऊ शकतो. AL. चला आपण काल पाहिलं होतं बघा की वर्बला AL लागलं तर नाऊन तयार झालं, ते अरायव्हल. पण इथं AL कोणाला लावायचंय ते तर बघा. बघा इथे मी घेतलंय प्रोफेशन शब्द. बघा आता प्रोफेशन हा मूळचा नाऊन आणि प्रोफेशन पासून तयार झालं प्रोफेशनल. याचा अर्थ तुम्ही नाऊनला AL लागले तर काय तयार झाले? प्रोफेशनल ऍडजेक्टिव्ह तयार झाले. मी जर हा एक शब्द दिला तुम्हाला ओकेशन, हे पण नाऊन आहे, त्याचं तयार झालं ओकेशनल.
ओकेशनल गायडन्स शब्द ऐकला असेल ना तुम्ही. आजकाल ऑनलाईनवर सगळेच ओकेशनल गायडन्स द्यायला लागले, व्यावसायिक अभ्यासक्रम कम्प्लीट करायला लागले. याला जुळणारे शब्द सुद्धा आपण लक्षात ठेवायला पाहिजे, कारण आपले हे फार महत्वाचे जातात. अवोकेशन आणि वोकेशन असा जर शब्द जर आला तर लक्षात आला पाहिजे की वोकेशन म्हणजे व्यावसायिक जो मुख्य व्यवसाय असतो त्याला वोकेशन म्हणतात, लक्षात ठेवायचं. आणि त्याला जोडून एखादा आपण व्यवसाय करतो तेव्हा त्याला अवोकेशन म्हणतात. वोकेशन, अवोकेशन. जसं काहींनी क्लास टाकला लगेच रीडिंग आली, जोडीला रीडिंग आली की लगेच चहाची कॅन्टीन आली, चहाची कॅन्टीन आली की रूम आले की लगेच पुस्तकालय आलं, सगळं त्याला जोडून सगळे आले. तसं शेतकऱ्यांनी सुद्धा त्याला जोडधंदे शिकलेच पाहिजे. पैसा हा बऱ्याच ठिकाणी आला पाहिजे, बऱ्याच ठिकाणाहून आला पाहिजे, एकाच ठिकाणी येण्यापेक्षा. का एकाच ठिकाणी आणि ते बंद झालं तर मग प्रॉब्लेम येतात. मी सुद्धा ते प्रॉब्लेम फेस करतोय. द सेम प्रॉब्लेम आय हॅव बीन फेसिंग फॉर 100 days. 100 दिवस होऊन गेले चालूच आहे प्रॉब्लेम फेस. वोकेशन, अवोकेशन सगळं जमलं पाहिजे. काही जण म्हणतात ना की जॅक ऑफ ऑल चॅम्पियन ऑफ नन. मी तर म्हणतो असेच लोक आजकाल जगू शकतात जे जॅक ऑफ ऑल आहेत. नुसते चॅम्पियन काहीच कामायचं नाही एखाद्या गोष्टीत नाही. त्याला वोकेशन, वोकेशनल. मी जर रिजन शब्द दिला, रिजन शब्द लक्षात ठेवायचा, रिजन, रिजनला लगेच आपण रिजनल, आपण बोलतो ना रिजनल ब्रेकिंग न्यूज, प्रादेशिक बातम्या लावल्या लगे रिजनल त्यांनी. झालं. डिव्हिजन असतात लगे डिव्हिजनल. मग आपण यांची तुलना इकडे करून बघू ना एलशी. चला या आपल्याला कळालं की सर नाऊनला एल लागले तर यांच्यापासून जे तयार झाले ते कोण झाले, ऍडजेक्टिव्ह झाले. सर इथं ऍडजेक्टिव्ह इथे कळालं सर मला नाऊनला व्हायला लागले की ऍडजेक्टिव्ह, नाऊनला यायला लागले काय असतं ते ऍडजेक्टिव्ह. आताच पाहिलंय आपण याच्यामध्ये. समजा मी शब्द घेऊन टाकला इथं तुम्हाला परिचित करण्यासाठी रिजनल. आणि काल जे पाहिलं होतं आपण बघा बरं, वर्ब, वर्बला एल लागले तर तयार कोण झाले, नाऊन. मी याला कॅपिटल ठेवू बस चला. पण इथं नियम तुटला नाही बघा. ऍडजेक्टिव्हला वाय लागले तर नाऊन, नाऊनला वाय लागले तर ऍडजेक्टिव्ह, नाऊनला एल लागले तर ऍडजेक्टिव्ह, पण ऍडजेक्टिव्हला एल ने लागले तर वर्बला एल लागले तर काय तयार झाले, नाऊन तयार झाले. आणि यासाठी आपण काही उदाहरणं काल घेतली होती. ते म्हणजे अराईव्ह पासून अरायव्हल, ट्राय असन ट्रायल, रिफ्यूज असन तर रिफ्युजल. मग तुम्ही विचार करा की उद्या जर त्यांनी 3 उदाहरणं ही घेतली आणि त्याच्यात याच्यातला एक टाकला आणि परत विचारलं विच ऑफ द फॉलोइंग वर्ड्स इज नॉट अ नाऊन, नाऊन नसणारा ओळखा. वरचे 3 हे नाऊन आहेत आणि याच्यातला एक त्याच्यात टाकला, इथं सहज ओळखता येईल रे, तिथं ओळखता यायला पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं, त्यांचं वाय सफिक्स काढायचं बाजूला आणि मग बघायचं राहिलेले शब्द कोण आहेत. झालं. सेम तसंच यांचं होईल बघा. ते काय करतील मुद्दाम करून इथं अरायव्हल देतील, ट्रायल देतील, रिफ्युजल देतील आणि त्याच्यामध्ये एक टाकून देतील ओरिजिनल. दिसत नसेल त्या साईडचं तर मी तर खाली लिहून टाकतो ओरिजिनल. मग यामध्ये वेगळा कोण आहे तर अराईव्ह पासून अरायव्हल तयार झालंय म्हणजे वर्बला एल लागले, ट्राय पासून एल झालंय म्हणजे ट्राय वर्ब आहे, रिफ्यूज वर्ब आहे, पण ओरिजिन मात्र वर्ब नाही आहे, ओरिजिन नाऊन आहे. नाऊनला एल लागलं तर ऍडजेक्टिव्ह तयार होतं. याचा अर्थ वेगळा शब्द कोण होता याच्यामध्ये, ओरिजिनल, जो कशामध्ये येतो, ऍडजेक्टिव्ह मध्ये येतो. असे परीक्षेमध्ये प्रश्न पडू शकतात. म्हणजे विच ऑफ द फॉलोइंग वर्ड्स इज नॉट अ नाऊन, तर कोण नाही येतो, ओरिजिनल. ओरिजिनल कोण याच्यामध्ये, ऍडजेक्टिव्ह. ठीक आहे. तर एवढा स्क्रीनशॉट काढून घ्या. परत आपण काय करूया, आता सफिक्सकडे जाणार नाही आपण. ऍडजेक्टिव्हला काही प्रेफिक्स सुद्धा आहेत जे निगेटिव्ह प्रेफिक्स म्हणून परिचित आहेत. सफिक्स, आता आपण काही प्रेफिक्स सुद्धा बघूया. प्रेफिक्स काय करणार आहे, ऍडजेक्टिव्हची जात बदलणार नाहीये, फक्त त्याला ते निगेटिव्ह मेकर्स करून टाकतील. बघा म्हणजे हे ऍडजेक्टिव्हच आहेत आणि ऍडजेक्टिव्हला आधी जे जोडले गेलेत काही लेटर्स ते प्रेफिक्स आहेत आणि हे प्रेफिक्स निगेशन आहेत म्हणजे निगेटिव्ह मेकर्स आहेत. कोण कोण हे निगेटिव्ह मेकर्स आहेत जे त्याला नकार देतील, त्याच्यामध्ये बघा बरोबर पुढे घेतलं मी अँटी, DIS डिस पुढे घेतलंय मी याच्यामध्ये आयल, आयम, आयन, IR, NON, अन.
इतके आपण निगेटिव्ह, म्हणजे यांचे अर्थच नॉट आहे. झालं. बघा याच्यामध्ये मी अ घेतलं, मी इथे घेतले बरोबर सिमेट्रिकल. सिमेट्रिकलचं अपोजिट करायचं त्याला मी अ लावलंय, बघ बरं, असिमेट्रिकल. इतकंच नाही, तुम्ही मॉरल शब्द ऐकला असन आणि मॉरलला मी जर अ लावलं तर अमॉरल होईल. काय म्हणते सर, मी इमॉरल सुद्धा ऐकलंय. लक्षात ठेवायचंय, एखादी गोष्ट ती स्वतःहून जर ठरवत असेल की मी वाईट आहे, किंवा आपण ठरवतो ना, आपण म्हणजे सगळेजण ठरवतो की ती गोष्ट वाईट आहे, तेव्हा त्याला आपण इमॉरल म्हणणार, अनैतिक. एखादी गोष्ट अनैतिक आहे. पण एखादी गोष्ट त्याचा उपयोग कोण कसा घेतो, एखादा चांगला उपयोग घेतो, एखादा वाईट उपयोग घेतो, म्हणजे ती वस्तू अमॉरल मध्ये गेली. लक्षात ठेवायचं. जसं विज्ञान, सायन्स, काही जण म्हणतात सायन्स चांगलं आहे, काही म्हणतात सायन्स वाईट आहे. इव्हन आपण कोरोनाच घ्या ना, काय म्हणतात कोरोना चांगला आहे, काय म्हणतात कोरोना वाईट आहे. पण कोरोनामुळं मिळालेला जो काही काळ आहे आम्हाला घरी राहण्याचा, सगळ्यामध्ये बसण्याचा, सगळ्यांमध्ये आपण विचार शेअर करण्याचा, फिलिंग्स, आपले भाव व्यक्त करण्याचा, इतका काळ मला असं वाटतं याआधी कधी मिळाला नाही. मला सुद्धा नाही. गेल्या 22 वर्षापासून मी टीचिंग करतो, पण इतका काळ मी घरी राहिल्याचं मला आठवत नाही. इतक्या दिवस सुट्ट्या घेऊन सुद्धा बाहेर मी फिरलेलो नाही. चांगलं आहे का वाईट आहे ते नंतर ठरवा. ठीक आहे, ठीक आहे. मॉरल, अमॉरल, इमॉरल सुद्धा करेक्ट आहे, म्हणणार नाही मी चूक आहे म्हणून, तो पण तयार होईनच. आपण पुढू बघा, सिमेट्रिकल, असिमेट्रिकल. एखाद्याला म्हणतो आपण इस्थेटिकल, किंवा एखादा थिस्टिक, इथिस्टिक. ते सुद्धा त्याच्यामध्ये अ लावलं की त्याच्यामध्ये तयार होईल. पुढे अँटी. आता आपण घेतलं सोशल, काही नाही त्यालाही लावून दिलं बघ बरं, अँटी सोशल. सेप्टिक, अँटी सेप्टिक म्हणजे नॉट सेप्टिक, त्याच्यामध्ये अर्थ लावलाय. ऑनेस्ट, त्याचं अपोजिट झालं बघा डिसऑनेस्ट. लॉयल असेल तर डिसलॉयल. ओबिडियंट असेल तर डिसओबिडियंट. ते तुम्ही शब्द लावू शकता. इल कुठे लागणार सर, लिगल. लिगलला इलिगल म्हणजे 2 यल आले यांच्याकडे, एक लिगलचं यल आहे. कारण लिगलचं प्रोनाउन्सिएशन करताना बघा जिभेचं शेंडा दाताला लागते, ल ल ल लिगल, म्हणून त्याला इल वाला आला, इलिगल, इलिगल. हे लास्ट इयरला माझ्या मुलाला सेकंड स्टँडर्डला, पोदार शाळेमध्ये सेकंड स्टँडर्डला त्यांना हे होते, प्रेफिक्स कोणते कशाला जोडणार ते सांगा, सफिक्स कसे जोडणार. हे सगळं बघा, सगळ्या वर्गांचं एकत्रीकरण झालेलं आहे आपल्याला एमपीएससीला. सगळं तुम्हाला ती डेप्थ असली पाहिजे ज्ञानाची. लिगल, इलिगल. लिटरेट, इलिटरेट. लेजिटिमेट, इलिजिटिमेट शब्द आपण लावू शकतो. काही नाही, डिक्शनरीमध्ये ओपन करायचं आयल, नाही तर मोबाईल डिक्शनरी ओपन करायचं, सरळ लिहायचं आयल. किंवा म्हणते की लिस्ट ऑफ वर्ड्स, लिस्ट ऑफ वर्ड्स बिगिनिंग विथ डॅश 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 टाका. किंवा लिस्ट ऑफ वर्ड्स प्रिफिक्स, काही तर तुम्ही टाकून द्या, ते बरोबर त्यांना कळतं की हे काहीतरी शोधायला लागल्याला काही दाखवा लागेल, त्यातलं काय वाटतं ते घे. इतकी चांगली आहे ती गुगल ताई. आता ती गुगल ताईचा आवाज बंद होणार आहे, तिथं अमिताभ बच्चन यांचा आवाज तिथे येणार आहे. देवियर सज्जनों, अब आप राइट लो, अब आप लेफ्ट लो, अगर आपको कोई डायलॉग सुनना हो तो हमें बोलिए, हम आपको डायलॉग सुनाएंगे. त्याला म्हणतात अमिताभ. संधी चालून येत असती त्यांच्याकडून. लिगल, इलिगल. आय एम वाला कुठे येणार आहे सर, मॉरल किंवा मॉर्टल, त्याचं केलं तुम्ही इमॉर्टल. आताच आपण पाहिलं की सर मॉरल शब्दाला पण घेता येईल का, हो मॉरलला पण घेतलंय आम्ही इमॉरल. मॉर्टल मध्ये आपण नश्वर मध्ये गेलोय, हा ना आता अमरच झालाय मॉर्टल. इमॉर्टॅलिटी, मॉर्टॅलिटी रेट आपण ऐकलं असेल ना, मृत्यूदर. चला, मॉरल, इमॉरल. काय म्हणते सर, पॉसिबल, तुम्ही लगेच करू शकता इम्पॉसिबल. काय म्हणते पोलाइट, इम्पोलाइट. प्रुडंट, इम्प्रुडंट. प्युअर, इम्प्युअर.
बघा म म म्हणताना होटाला होट लागलं तसं म आणि प वाले शब्द यांच्याकडे आले तर म प म प म प इम्प्युअर इम्पॉसिबल इम्पॉलाइट झालं. त्याच्यामध्ये आय एन मध्ये बघ बरं SANE न म्हणताना सुद्धा जिभेचा शेंडा आलाय पण इथं यल लावलं की त्यांनी इलसेन इलसेन नाही ते इनसेन. बघा काय लागलं त्याला इनसेन सेन म्हणजे शून्य इनसेन अज्ञ. सफिशियंट इनसफिशियंट झालं. IR घेतलं आरला आरच पाहिजे रेग्युलर आले इरेग्युलर. रेलेव्हंट इरेलेव्हंट रिपेरेबल इरेपरेबल IR त्याला लागत राहील. चला मी इथे घेतलंय की वायोलंट हा शब्द घेतला. काही जण त्याला नॉन लावून नॉन वायोलंट त्याच लगेच तुम्ही CE लावलं तर वायोलन्स नॉन वायोलन्स. अनवाले शब्द तर किती काही सापडतील तुम्हाला. मी इथं दिलं हॅपी तुम्ही केलं लगे अनहॅपी. एबल त्याचं केलं तुम्ही अनेबल एनेबल नाही. एनेबल हे वर्ब तयार होऊन जाईल कारण EN प्रिफिक्स लागलं तर वर्ब तयार होते. ते पण आपण पाहू. थोडं एक स्क्रीनशॉट काढून घ्या.